साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। कणकवली पंचायत समितीच्या वतीने गावठी आठवडा बाजाराला सुरुवात होणार आहे। सोमवारी 15 जून रोजी या आठवडा बाजाराला सुरुवात। एकंदरीत याच ठिकाणी हा आठवडा बाजार होते पंचायत समितीच्या आवारात। जुनी पंचायत समितीसमोर हे जे नियोजन एकत्रित करण्यात आलेलं आहे आणि त्याच दरम्यान आपण बघतोय की या ठिकाणी गावठी भाजीपाला असेल, त्यानंतर गावठी संपूर्ण जे फळं असतील किंवा अन्य जे शेतकरी आहेत त्यांच्याकडूनच हा आठवडी बाजार इथे भरला जाईल आणि त्यानंतर मग या ठिकाणी संपूर्ण म्हणजे एक 4 ते 5 वर्षापूर्वी हा बाजार असा सुरू होता आणि त्याला प्रतिसाद देखील चांगला होता नागरिकांचा आणि ग्रामस्थांचा आणि तशाच पद्धतीने हे बाजाराचं नियोजन करण्यात आलेलं आहे। पंचायत समितीच्या वतीने नियोजन करण्यात आहे। पंचायत समितीचे उपसभापती जे आपल्या सोबत आहेत सध्या आणि त्यांच्याकडून नेमकं जाणून घेणार आहोत कशा पद्धतीचं नियोजन असेल। साहेब नमस्कार, गावठी आठवडी बाजाराचं पुन्हा सुरुवात होते, एकंदरीत कसं नियोजन असेल या आठवडी बाजाराचं? महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय नारायणभाऊजी राणे साहेब यांच्या संकल्पनेतनं एक 5 वर्षापूर्वी इथे कोविड काळाच्या आधी गावठी आठवडी बाजार चालू करण्यात आला। त्यावेळेच्या तत्कालीन सभापती भाग्यलक्ष्मी साटम यांच्या अध्यक्षतेखाली हा गावठी बाजार त्यावेळेला चालू करण्यात आला। परंतु नंतर कोविड आल्यामुळे आणि तो आठवडी बाजार आम्ही त्या पंचायत समितीच्या बांधकामची जी जागा होती तिकडे चालू केलेला, त्याला छप्पर वगैरे काही नव्हतं। पावसाळा आल्यानंतर त्यांना बसण्याचा प्रॉब्लेम झाला, तो खूपच चांगला म्हणजे त्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद त्यावेळी लाभला होता। साहेब आले होते, आपले पालकमंत्री साहेब आले होते, म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांनी भेट दिली आणि चांगल्या प्रकारे तो बाजार चालू होता। परंतु मधीच कोविड काळात तो बंद झाला। ह्या वेळेला पण पालकमंत्री साहेबांनी पण सांगितलं की तो आठवडी बाजार पुन्हा चालू करा। शेतकऱ्यांची पण मागणी होती की आठवडी बाजार पुन्हा चालू झाला पाहिजे। त्यासाठी हा आठवडी बाजारात चालू करताना परत त्याच्यात खंड पडू नये म्हणून आम्ही पंचायत समितीने हा निर्णय घेतला की आता परमनंटली इथे हे बघा शेड बांधून घेतलेले, या साईडला आहे, मागच्या साईडला आहे, कुठेही पावसात पण खंड पडणार नाही। जे गावातले जे आमचे शेतकरी आहेत तो आपला शेतमाल या ठिकाणी शेतीत पिकवलेला शेतमाल असेल, त्यांच्या घरगुती जे काय तुमचे उमेदचे म्हणजे बचत गटाचे माल असेल, काही मसाले असतील, भाज्या असतील, कोंबडी असतील, अंडी असतील गावठी, त्याच्यानंतर इतर पिठं जी काय बचत गटाचं माल असते ते पण, त्याच्यानंतर आमची मडकी जी सुरुवातीला जी आपण मातीच्या मडकी वगैरे करत होतो ती पण मडकी या ठिकाणी विकली जातील। त्याच्यानंतर घरगुती खाद्यपदार्थ असतील, मग घावणे असतील, पोळ्या असतील, कोणी त्यावेळेला तुमच्या पुरणपोळ्या पण विकत होते, त्याप्रमाणे गावातील जो माल शेतकरी आपला पिकवतो तो या ठिकाणी आणून बसतील। फक्त आमची एकच अट आहे की तो माल स्वतःच्या शेतीतला असावा, जेणेकरून स्थानिक शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत पिकवलेला मालच या ठिकाणी जो विकणार त्याला आम्ही प्राधान्य देणार। जो बाहेरून माल कोण आणेल त्याला आम्ही इथे बसायला देणार नाही। जे स्थानिकांना प्राधान्य देणार असेल, स्थानिकांना प्राधान्य देणार। ज्या आम्ही बघितलं तर आपल्या बाजारामध्ये हे परप्रांतीय लोक येऊन व्यवसाय करतात, स्थानिक लोकांना तिथे बसायला जागा मिळत नाही, त्यांना आम्ही हे व्यासपीठ उपलब्ध करून देणार। त्यामुळे सर्व ग्राहकांना आम्ही आवाहन करतो की आपल्या स्थानिक लोकांचा, स्थानिक शेतकरी लोकांचा, गोरगरीब लोकांचा माल, मग ते 5-10 रुपये अधिक जरी असले तरी प्रत्येकाने आपल्या लोकांसाठी आणि आपल्या सेंद्रिय म्हणजे रासायनिक खतं नसलेला ऑर्गॅनिक पद्धतीचा जो माल आहे तो प्रत्येक ग्राहकाने घ्यावा असं आम्ही आमच्यातर्फे त्यांना आवाहन करतो। ग्राहकांना सांगितलेलं आहे गावठी आठवडी बाजार या ठिकाणी आहे तो सेंद्रिययुक्त असेल, त्यानंतर मग वेगवेगळे पदार्थ असतील, खाद्यपदार्थ असतील, हे देखील असतील। आपल्यासोबत गटविकास अधिकारी साहेब काय सांगाल? बराच खंड होता आणि आता पुन्हा सुरू होतोय।
नाही आता सन्माननीय उपसभापती साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यामध्ये यापूर्वी आपण जो आठवडा बाजार होता तो रस्त्याच्या पलीकडे बांधकामचा जो आपला विभाग होता त्या ठिकाणी भरला होता आणि त्यावेळी त्याला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. त्याच धर्तीवरती आता आपण त्यासाठी पर्याय काढलेला आहे आणि आता पंचायत समितीच्या जुनी आपली इमारत आहे त्या इमारतीमध्ये सगळे आता MSLMचे उमेदचे सर्व जे आपले बचत गट आहेत ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. प्लस स्थानिक जे सगळे गावठी ज्या सगळ्या जे आपले माल आहे तो विक्रीसाठी या ठिकाणी आपण आता उपलब्ध करून देतोय आणि त्याचं आता सन्माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते त्याचं 15 तारखेला उद्घाटन आहे. तर मी या ठिकाणी आवाहन करेन की जे आपले कणकवली तालुक्यामधले जे काही माल विक्री करू इच्छितात तर त्या सगळ्या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी माल विक्री करावा. जो गावठी त्यांचे जे प्रोडक्ट असतील त्यांचे स्थानिक तर त्यांनी या ठिकाणी यावं. शेतकऱ्यांनी यावं आणि इथे आपल्या जो आहे तो व्यवसाय करावा असं एकंदरीत येतं. मॅडम काय सांगाल, गावठी आठवडे बाजार सुरुवात होतं एकंदरीत आज सोमवारी उद्घाटन होतं याचं, काय सांगाल? शासनाचं धोरण आहे की शेतकऱ्यांच्या उत्पादित माल जो आहे म्हणजे त्यांचं उत्पादन वाढावं, दुप्पट व्हावं आणि त्याचबरोबर त्यांनी उत्पादित केलेला जो माल आहे त्याचं मूल्यवर्धन व्हावं यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना शासन स्तरावरती राबवत आहेत. त्यानंतर आपल्या पंचायत राज विभाग असेल किंवा आपला केंद्र शासन असेल तर त्यांनी आपल्या राज्याचा किंवा देशाचा विकास होण्याच्या दृष्टीने काही थीम ठरवलेले आहेत, शाश्वत विकासाच्या थीम ठरवलेल्या आहेत. त्याच्यातली जी 1 नंबरची थीम आहे ती म्हणजे गरिबी निर्मूलन आणि उपजीविका वृद्धीस पोषक गाव अशा पद्धतीची गावं निर्माण करण्याची एक संकल्पना निर्माण केलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता त्यांनी गावातल्या लोकांना शेतकऱ्यांना जे उत्पादित केलेला माल आहे ती त्या या ठिकाणी गावठी आठवडी बाजाराच्या रूपाने संधी देणार आहोत. तर त्यामुळे ती एक थीम प्रत्येक गावाची कव्हर होण्याच्या दृष्टीने हे मदत होणार आहे. आणि त्यामुळे आम्ही हा जो गावठी आठवडी बाजार आहे त्याच्यामध्ये केवळ शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला माल नव्हे तर बचत गट असतील किंवा मग काही वेगवेगळे जे 18 पगड जातींमध्ये जसं काय आता कुंभारकाम असेल त्याच्यामध्ये त्याचे मातीची भांडी असतील किंवा इतर मूल्यवर्धन शेती म्हणजे काजू प्रक्रिया असतील किंवा वेगवेगळ्या मूल्यवर्धित उत्पादनांना इथे संधी दिली जाणार आहे. आणि बेसिक याचं बेस काय आहे की शेतकरी जो आहे तो शेतकऱ्यांना शेतातून पिकणारे डायरेक्ट किंवा मूल्यवर्धन केलेलं अशा पद्धतीचे सगळा माल या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. त्यांना संधी एक प्रकार बाजारपेठ निर्माण करण्याचा एक प्रयत्न आहे आपल्या पंचायत समितीच्या वतीने. आणि त्याच्यामध्ये आनंदाची बाब अशी आहे की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे एक चांगला त्याच्यामध्ये एक चांगला प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे सगळ्या लोकांना आम्ही विनंती करतोय, सर्व पदाधिकाऱ्यांनाही विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं. आणि या तुमच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांनाही विनंती करतोय की ज्या प्रत्येक गावामध्ये जे जे काही उत्पादित माल आहे तर तो या ठिकाणी आणावा आणि आपल्या या गावठी आठवडी बाजाराला तुम्ही सहकार्य करावं अशी मी सगळ्यांच्या वतीने पंचायत समितीच्या वतीने विनंती करते. निश्चितच गावठी आठवडी बाजाराला सहकार्य करावं आणि मोठ्या प्रमाणात हा आठवडी बाजाराला प्रतिसाद देखील मिळेल, कारण गेल्या आपण बघितलं 4-5 वर्षापूर्वी खूप मोठा प्रतिसाद मिळाला. त्यामुळे गावठी आठवडी बाजार कधी सुरू होणार असं देखील काही ग्राहक वाट बघत असतात. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.